विदर्भातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजेच यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट कणकवली। साठी संपर्क ऑफिस 7887 31 66 71 आणि 94 20 20 61 90। सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बारमाही वाहणारा एकमेव धबधबा म्हणजे नापणे धबधबा। या धबधब्याचं सौंदर्य आणखीन बहरलंय। इथं महाराष्ट्र राज्यातील पहिला काचेचा पूल बांधण्यात आलाय, जो पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतोय। मंगळवारी या पुलाचं लोकार्पण झालं। आता हा पूल पर्यटकांसाठी खुला झालाय। पाहुयात या पुलाची ड्रोनच्या माध्यमातून मनमोहक दृश्य। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।